जागतिक महिला दिनानिमित्त आज कार्यक्रम होता आपला कुर्डुवाडीमध्ये. कुर्डुवाडीमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक कुर्डुवाडी आणि शिवप्रतिष्ठान क्रीडा व सांस्कृतिक मंडळाने हा कार्यक्रम इथं आयोजित केला होता. आणि खरं सांगू का खूप धमाल आली या कार्यक्रमामध्ये. आमच्या या कार्यक्रमासाठी आमचे शहादादा त्याचबरोबर आमचे संजयदादा टोनपे यांनी खूप मेहनत घेतली आणि त्यांचे सर्व कार्यकर्त्यांनी खूप छान नियोजन केलं होतं आणि महिलांचा प्रतिसाद अतिशय उत्तम होता. आणि ह्या सगळ्या आहेत आमच्या ह्या उपविजेत्या सगळ्या ह्या रणरागिणी. आज महिला दिना दिवशी हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या खऱ्या विनर आहेत, पैठणी ज्यांनी जिंकलेले आहेत त्या आहेत नाव उज्ज्वला बांबुर्डे. उज्ज्वला बांबुडे त्या नागपूरच्या आहेत, पण त्यांनी कुर्डुवाडीमध्ये येऊन ही पैठणी जिंकलेली आहे. आणि त्यांचे हे मिस्टर नाव सांगा. अमित बांबुर्डे. आणि इथून पुढे माझा रेल्वेचा प्रवास थोडासा स्वस्त होणार आहे कारण हे रेल्वेमध्ये कामाला आहेत आणि मी मुंबईला वगैरे रेल्वेने आणि सगळीकडे फिरतो. त्याच्यामुळं एकदा जोरदार सगळ्यांचं स्वागत करूया आपण. आणि सर खरंच आभार आहे कारण तुम्ही संधी दिलीत मला ह्या कार्यक्रम सादर करण्याची. एकदा दादा गणपती बाप्पा.